जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीचे डोहाळी उमेदवारांना लागले असताना पक्षाकडे राजकीय नेत्यांनी तिकीट मिळवण्याकरिता कंबर कसली आहे धारणी येथील भारतीय जनता पार्टीच्या ग्रामीण महिला उपाध्यक्ष भाजप नेत्या सो मालती काजदेकर यांनी भाजप पक्षाकडे मेळघाट क्षेत्रात उमेदवारी मागितली आहे मालती काजदेकर यांचे पती सैन्य दलात नोकरी करत असून त्या उच्च शिक्षित असल्याने चिखलदरा धारणी तालुक्यात त्यांचा जनतेशी चांगला संवाद व संबंध असल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे मालती काजदेकर अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टीमध्ये सदस्य म्हणून काम करीत आहेत काही दिवसांपूर्वी त्यांच्यावर पक्षाने जबाबदारी देऊन ग्रामीण महिला उपजिल्हा प्रमुखपदी नियुक्ती केली होती आदिवासी समाजात जन्मलेल्या या महिलेचे समाजात सर्व स्तरावरून कौतुक होत आहे मेळघाटच्या राजकारणात पहिल्यांदाच जर एका आदिवासी सुशिक्षित महिलेला आमदारकीची उमेदवारी मिळाली तर नक्कीच त्या विजयी होतील अशा अपेक्षा नागरिकांना आहेत सामाजिक कामात त्यांचा मोठा सहभाग आहे हजारो गोरगरीब लोकांचे कामे करत त्यांनी भाजप पक्षात प्रवेश मिळवला होता भारतीय जनता पार्टीच्या अनेक वरिष्ठ नेत्यांसोबत तेन त्यांचे राजकीय संबंध असल्याने त्यांना उमेदवारी दिल्यास मोठा फायदा पक्षाला होणार असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे आर येथे अतिसार रोगाने व प्रदीर्घ आजाराने मृत्यू झालेल्या नागरिकांच्या कुटुंबांना त्यांनी भेटी दिल्या व उपचार घेत असलेल्या रुग्णांची चर्चा करत मदतीचे आश्वासन सुद्धा त्यांनी केले आमचे प्रतिनिधी प्रेमदास तायडे यांच्याशी त्यांनी संवाद साधला तेव्हा त्यांनी असे म्हटले की माझा पक्षावर विश्वास आहे नक्कीच ते मला उमेदवारी देतील व मी आदिवासी जनतेला न्याय देण्याचे प्रयत्न करेल असे मत त्यांनी व्यक्त केले सर्वांच्या सौ मालती काजदेकर यांना उमेदवारी दिल्यास मेळघाटच्या इतिहासात मोठा फेरबदल होण्याची शक्यता नागरिकांनी वर्तवली आहे आतापासूनच मालती काजदेकर जनसामान्य नागरिकांमध्ये जाऊन त्यांच्यासोबत संवाद साधत असल्याचे दिसून आले मेळघाटची पहिली आमदार महिला झाल्यास भ्रष्टाचाराला आळा बसणार असल्याचेही मत सुज्ञ नागरिकांनी व्यक्त केले प्रतिनिधी प्रेमदासताडे विदर्भ माझा न्यूज मेळघाट व आर गावात आणि जामली आर गावामध्ये जे उपजिल्हा प्रमुख महिला आघाडीच्या मालती कासदेकर धारणी ह्या मला रस्त्यातच यांची आज मुलाखत झाली आणि त्याच या उमेदवारसाठी दावा करत आहेत मी मालती ते कासदेकर आहेत यांचे पती सैन्यात एक कार्यरत आहेत आणि अशातच त्यांची आज आमचे माजी सरपंच कासदेकर भाऊ आणि तुमला काच देकर माजी सरपंच धर्मडो हे सुद्धा माझ्यासोबत आहेत माझे काका सुद्धा आहेत योगायोग असं म्हणावं लागेल की आपल्या चॅनलला त्यांची एक मुलाखत घेण्याचा मला वेळ मिळाला तरी मला तुमचं नाव सांगा का मालती काजदेकर धारणी मेरपती सैनिक आहे तो क्या अभी आपके पास कोणता सा बीजेपी का पद मैं बीजेपी के जिला उपाध्यक्ष ग्रामीण हमने ऐसा सुना सुना है की आज तो आप इतने दूर से जामलियाार गांव में तो क्या लगा आपको तो? मैंने सुना ऐसे जामलिया में परिस्थिति बहुत खराब चल रहा है हाँ। देख के आई हूँ जामलिया से पर आप देखा आपका गाड़ी रोका तो मैं भी रोक लिया गाड़ी को तो परिस्थिति देखा तो बहुत मतलब खराब चल रहा है हाँ। बीमार लोग ज्यादा है परिस्थिति खराब चल रहा है आजकल आप तो आपकी न्यूज चैनल पर चल रही है की और कुछ रुच पत्र आपकी बात बातें आप उम्मीदवारी के दावेदार मान रहे थे आपको की आप उम्मीदवार खड़े रहो धारे के लिए क्या कहेंगे आप मैं ये कहूँगा अगर मेरे जनता मुझे उम्मीदवार के लिए खड़ा करने के लिए तैयार है तो मैं जनता की सेवा के लिए निष्ठावान समय आने के लिए तैयार हूँ उम्मीदवार खड़ा होने के लिए क्योंकि मेरे पति ऑलरेडी देश सेवा कर रहा है तो आपको तो, आप तो उम्मीद है कि आप बीजेपी आपको टिकट देगी हाँ मुझे मेरा पार्टी पर भरोसा है मेरा वरिष्ठ नेता उन पर भरोसा है मेरे बीजेपी सरकार के ऊपर पूरे पूरी भरोसा है की महिला को इस बार मेल घाट से देने के उम्मीद है आप जब ये उम्मीदवारी दावा कर रही थी किस मुद्दे पे आप दावा कर रहे हो दावा कर रहे हैं कि मैं ये मुद्दे पर जब से हमारे देश स्वतंत्र हुआ है। हुआ है इस पर जब से पुरुष ही आस्था के आमंदर होते आया है और फिर वो देखते आ रहे हम अभी तक के तो इस बार मैं ये चाह रही हूँ कि महिला होना बहुत जरूरी है कि परिस्थिति हमारा बहुत पीछे जा रहा है महिलाएं बहुत पीछे रह जा रहा है बाल, बाल मृत्यु हो रहा है माता मृत्यु हो रहा है ये सारे के पीछे और कोई सब कॉपोशन हो रहा है फिर कहीं योजना वगैरह लोगों तक नहीं पहुँच रहा है और योजा योजना घरकुल का नहीं है किसी के ज़मीन के कागजात नहीं है रोड का बराबर नहीं है जैसे महिला अगर डिलीवरी जैसे रहा तो रास्ता खराब है बहुत और रास्ता के नाम से बहुत सारे पैसे आया है चिखलदरा में भी बहुत से पैसे आया, पर उस पैसे का दुरुपयोग जहाँ से जहाँ हुआ है ज़्यादातर ऐसा मुझे लग रहा है हिसाब के मुद्दे शक्करी किसान घरकुल ये मुद्दे पे आप लड़ना चाहती हूँ हाँ ये तो आप इसके पहले भी हुए तो ये लोगों ने क्या क्यों ख्याल दिया ये है तो ये आपको उनसे पूछना चाहिए से साल जो चुन के आया है ये आमदार साहब ने बात करना चाहिए ये सवाल वो ही देंगे आपको ये मेलघाट क्यों पीछे है आज इतनी भयानक परिस्थिति है जो आरोग्य विभाग की शिक्षा की किसानों की आ, ये मुद्दे पे आज निवणु आप, आप जितना चाहेंगे ये मुद्दे लोग आप मैं तो अगर मुझे इस निवड़ में मुझे अगर टिकट यदि दिया तो मेरा पूरा जीना मरण में मेरे जनता के लिए आदिवासी के लिए और और भी जो मेल घाट में जितने भी लोग रहते हैं सबके लिए मैं तैयार हूँ ये काम करेंगे हाँ ये काम करेंगे मरे तक काम करेंगे आपका मुद्दा ये है की लोगो को जो मूलभूत सुविधा है वो मिलने को हाँ जरूर मिलना चाहिए उनके अधिकार है आजकल तो मेरे को ऐसे भी लोग दावे कर रहे हैं कि जो पहले आमदार है वो मेरे लड़की को टिकट होना या मेरे बहू को टिकट होना बाकी के आमदार हुए इसके बारे में क्या कहेंगे आप देखो ये किसी का खानदानी प्रॉपर्टी नहीं है ये जनता के है हा? तो जनता किसी को भी खड़ा कर सकते कोई अपने खानदानी प्रॉपर्टी तो नहीं है इसमें जनता तय करेंगे बीजेपी के वरिष्ठ नेता को क्या संदेश देंगे आप क्या रिक्वेस्ट करेंगे मैं तो बीजेपी के वरिष्ठ नेता नेता को यही बोलूंगी कि जो स्थानीय महिला है जो यहाँ के मेल से बिलोंग करते हैं उसको टिकट जरूर इस साल देना चाहिए आपका कहना मेरा कहना आणि यांनी ठळक मुद्दे त्यांनी ठेवलेले आहेत त्यांच्या मुद्द्यातून असं लक्षात आलं जर का या मेळघाटमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षित आरक्षण आहे तर महिलांना गेल्या पन्नास स्वातंत्र्यापासून मेळघाटातील महिलांना का तिकीट दे देण्यात येऊ नये असंही त्यांनी प्रश्न केला त्यांनी अनेक प्रश्नावर उजळा टाकला की आतापर्यंत जे आमदार होते त्यांनी का विकास केला नाही आणि का लोकांना सुविधा दिल्या नाहीत जे शेतकरी असतील आरोग्य असेल शिक्षण असेल हे याकडे का लक्ष दिलं नाही पुन्हा त्यांनीच का तिकीट मागावी असे त्यांनी सांगितलेले आहे महाराष्ट्र स्टार न्यूज वनसाठी प्रतिनिधी प्रेमदास तायडे मेळघाट